Mandatai and Narayan Bandekar Charitable Trust is supporting various schools, aged homes, healthcare, sports motion, cultural and art activities under Manda and Narayan Bandekar Charitable Trust. म्हणून आम्हाला वाटतं की आम्ही हा फेस्टिवल योग्य व्यक्तीच्या नावावर इथं सुरू करतोय. दिस इज द फर्स्ट एडिशन ऑफ दिस फेस्टिवल. आता फेस्टिवल करायचा म्हटल्यावर कोणाचा करायचा? वेगवेगळ्या डिरेक्टरचा, वेगवेगळ्या ॲक्टरचा, पण सगळ्यांचं परत एक मत झालं की वाय कांट वी हॅव सुनीता ताईज फेस्टिवल, द ओनली वुमन हू वॉन 7 नॅशनल अवॉर्ड्स. संपूर्ण भारतात एवढे अवॉर्ड कुणाला कुठल्याही महिलेनं मिळायला none of the women got this type of award. She has almost done 14 films till today. Correct me if I'm wrong, Sumitra Dai. And 14 short films and 3 TV serials. She has won total 52 awards. Other than 7 national awards, she has won Maharashtra State Award, she has won Zee Award, she has won Maharashtra State and other international awards also. So मला वाटतं ही व्यक्ती सोडून दुसरी कोणीच असू शकत नाही टू बिगिन विथ दिस फेस्टिवल ऑन दिस स्पेशल डे. शी इज देअर फॉर अनदर 4 days हिअर. आणि संडे सकाळी मला वाटतं तिचा कार्यक्रम अजून आम्ही ठरवलेला नाही आणि तिनं पण काही ठरवलेलं नाही. सो आय रिक्वेस्ट ऑल द अपकमिंग वुमन प्रोड्युसर्स ऑफ गोवा अँड वुमन डिरेक्टर्स अँड एक्ट्रेस, इफ दे वुड लाईक टू मीट हर अँड डिस्कस, वी कॅन हॅव चाय पे चर्चा between 10 to 12 अगर चाहिए तो. So yes, she has said yes for it. So I feel आणि मीडियावाले ही माझी बातमी सगळ्या अपकमिंग वुमन प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स अँड ॲक्टर्स कडे पर्यंत पोहोचवतील अशी मला आशा आहे. अँड दे विल डेफिनेटली कम. दे कॅन कॉन्टॅक्ट दी ESG ऑफिस टू फायनलाइज द प्रोग्राम. देन वी हॅव टुडे द चीफ गेस्ट श्री अतुल कुलकर्णी. I don't have to introduce for this. He's again a national award winner, Filmfare award winner, आणि सगळ्यांनी रंगदे बसंती बघितलेलाच आहे, नटरंग बघितलेलाच आहे. सो आय डोंट हॅव टू इंट्रोड्यूस, बट द फिल्म इज आय एम व्हेरी मच स्पेशल फॉर मी इज स्टेज 3 and Chandni Bar. I think he won the national award for Chandni Bar also. So please welcome Atul Kulkarni. We have another film personality, well known, who has almost acted in hundreds films, Dr. Mohan Agashe. मला लहानपणीपासून आठवतं मी घाशीराम बघितलेलं, नाना फडणवीस, आणि त्यांचं ते म्हणणे अरे घाशा माझा ते एवढं छान वाटके ते म्हणायचे की दॅट आय स्टील रिमेंबर. अँड देन आफ्टर दॅट फिल्म जैत रे जैत, नाग्याची भूमिका. डॉक्टर साहेब, आय एम राईट? I think that was another best film what I've seen, directed by Jabbar Patel. Then we have Sunil Sunkankar, who has been associated with Sumitra Banerjee, is again a director who has directed almost the same film, 14 films. Is a good lyricist also. He has won the Lyrics Award, if I'm not mistaken. So I welcome Sunil Sunkankar ji also on this occasion. We have Madhura Amit Bandekar on behalf of the charitable trust. I welcome her also on this occasion. We'll be screening 4 films throughout the day, throughout this festival. All the film screening will be at 6:30 from tomorrow. Tomorrow we have screening of Astu. On Saturday we'll be screening Dogi, and Sunday we'll be screening Samhita. So there will be question answer also. So after the film you can wait and interact with the directors and actors. मी इथे आज येण्यासाठी म्हणून मी आणि तालक सर खूप प्रयत्न करत होतो आणि शेवटी 3 दिवसापूर्वी माझं नक्की झालं आणि मी इथे येऊ शकलो. मला खूप इथे यायचं होतं. याचं एक महत्त्वाचं कारण असं की मला वाटतं 1-2 महिन्यापूर्वी मावशींच्या, सुमित्रा मावशींच्या 75वीचा कार्यक्रम पुण्याला झाला आणि त्याला मी जाऊ शकलो नाही कारण मी परदेशी होतो. आणि म्हणून मला मुद्दाम आज इथे येण्याची प्रचंड इच्छा होती.
सुमित्रा मावशी, सुनील सुक्तनकर यांचं मराठी चित्रपट सृष्टीमध्ये प्रचंड योगदान हा फार गुळगुळीत झालेला शब्द असला तरी सुद्धा त्याच्या पूर्ण अर्थासकट मी म्हणतो आहे की त्यांचं प्रचंड योगदान आहे. का आहे? आज आपण मराठी सिनेमाबद्दल जे काही ऐकतोय ती गेल्या 5, 6, 10 वर्षातली मॅक्झिमम डेव्हलपमेंट आहे. परंतु जेव्हा मल्टिप्लेक्सेस नव्हते, जेव्हा हा जो ज्याला एक आधुनिक मराठी सिनेमा आपण म्हणू तो फारसा निर्मिला जात नव्हता, तेव्हापासनं सातत्यानं हे दोघं. लक्षात घेऊया की सिनेमा ही अशी कला आहे की ज्याची निर्मिती करायला उद्योजकता लागते. मी जर पेंटर असेल, मी जर कादंबरीकार असेल, माझ्या मनात आलं तर मी एक कलाकृती निर्माण करू शकतो. सिनेमाच्या बाबतीत तसं होत नाही. सिनेमा तुम्हाला लिहायला लागतो, तुम्हाला टीम जमवावी लागते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला प्रोड्युसर्स मिळवावे लागतात. खूप अवघड आहे, सगळ्यात महागडी कला आहे सिनेमा ही. आणि अशा कलेमध्ये सातत्यानं सिनेमे बनवत राहणं, चांगल्या दर्जाचे सिनेमे बनवत राहणं आणि आता जसा एक प्रेक्षकांचा पाठिंबा आहे तसा पाठिंबा नसताना असे सिनेमे करत राहणं ही खूप अवघड गोष्ट आहे. आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते महत्वाचं का? कारण त्या कॉन्ट्रीब्युशनच्या त्यांच्या त्यावेळेच्या बेसिसवरती आज मराठी सिनेमा उभा आहे. जी काही थोडीफार लोक त्यावेळेला काम करत होती फक्त. आणि तेवढंच झालं नाहीये. पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे मध्यमवर्गीय उच्चवर्णीय एका समाजाचा मोठा पगडा आहे, जिथे सेफ्टी हा अत्यंत प्रोफेशनच्या बाबतीत सावधपणा आहे, अशा ठिकाणी कित्येक तरुणांना या बेभरवशाच्या क्षेत्राबद्दल आकर्षण निर्माण करून त्यांना त्यामध्ये इनफॉर्मली ट्रेन करून त्यांना या क्षेत्रात आणलं. ज्यांची आज उदाहरणं तुम्हाला माहिती आहेत. उमेश कुलकर्णी असेल, सचिन कुंडलकर असेल, मोहित टाकळकर असेल, कित्येक तरुण मंडळी या दोघांनी आज उभी केली आहेत. हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन प्रचंड आहे मराठी सिनेमाला आणि याची जाणीव ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही 3 सिनेमे एकत्र केले, 10वी फ, वास्तुपुरुष आणि देवराई. त्याच्या अनेक अर्थातच आठवणी आहेत, परंतु काही महत्वाच्या गोष्टी त्यातल्या ज्या लक्षात येतात. आज आपण देवराई पाहणार आहोत. देवराई जेव्हा सिनेमा सुरू झाला, पुण्यामध्ये आमचं बरंचसं त्यातलं शूटिंग होतं. त्यातली भूमिका मी म्हणेन की थोडीशी वेगळी होती, थोडीशी अवघड होती. कारण युजली आम्ही कुठल्याही एक नट म्हणून पात्राचा जेव्हा विचार करत असतो त्यावेळेला काय लॉजिकनी पात्र ते विचार करत असेल असा विचार करून आम्ही त्याची तयारी करतो त्या भूमिकेची. परंतु हे पात्र असं होतं की ज्याला स्किझोफ्रेनिया नावाचा मानसिक दोष त्याच्यामध्ये आहे, रोग आहे असं पण म्हणूया. तर तुम्ही सिनेमाला कॉन्ट्रीब्यूट करत नाही नट म्हणून. आणि त्या अर्थानं मला डिरेक्टर्स ऍक्टर ही कॉन्सेप्ट आवडत नाही आणि माझी खात्री आहे की त्या दोघांनाही ते आवडत नाही. 10वी फच्या वेळेला मला आठवतं की एक कुठला तरी मुद्दा होता, बहुतेक तो कविताचा मुद्दा असेल, मला माहिती नाही, ज्या कविता म्हणतो त्याच्यात स्क्रिप्ट वाचल्यापासून मला त्याबद्दल काहीतरी वेगळं वाटत होतं आणि जवळजवळ महिन्यात 1.5 महिन्यानंतर आम्ही तो सीन ऍक्च्युली शूट केला. तोपर्यंत मी त्यांना जे मला वाटत होतं आणि त्यांना एक्झॅक्टली विरुद्ध वाटत होतं, मावशीला आणि सुनीलला. पण तोपर्यंत आम्ही चर्चा करतो आणि शेवटी मावशी म्हणाला नाही तुझं चुकतं, मला असं हवंय. अर्थातच नट म्हणून माझं ते कर्तव्य आहे, परंतु तो महिना 1.5 महिना आम्ही त्याविषयी चर्चा करत होतो. सांगायचा मुद्दा असा की आम्ही फक्त प्रेमाने फिल्म्स केल्या असं नाही, आम्ही खूप भांडलो, आम्ही वादावादी केली, प्रसंगी आम्ही जाहीरपणे भांडलो. पण आज, एस्पेशली आज
जे राजकीय आणि सामाजिक वातावरण आपल्या देशामध्ये आणि जगभर आहे की आम्ही सगळ्या गोष्टींचं सुलभीकरण केलेलं आहे. आम्ही व्यक्तींचं, माणसांचे सुलभीकरण करतो आणि त्यांना रंग लावून टाकतो, त्यांना लेबल्स चिकटवतो. आणि तुझं माझ्या विरुद्ध मत असेल तर तू माणूस म्हणून मी फुलीच मारतो समोरच्या माणसाला, असं कुठेतरी वातावरण आज झालंय. वेगवेगळे इझम्स जे आहेत, वेगवेगळे जे वाद आहेत, ते जणू काही आजकाल आम्ही शिव्या म्हणून वापरतो. त्या अशा वातावरणामध्ये मला तुझ्या या गोष्टी पटतायत, त्याबद्दल मी तुझा आदर करतो, त्याविषयी प्रेम करतो आहे तुझ्यावरती. परंतु ह्या गोष्टी मला पटत नाही आहेत. ह्या पद्धतीचं, ज्याला मी हेल्दी म्हणेन, अमर्त्य सेनांचा जो आर्ग्युमेंटेटिव्ह इंडियन आहे, हा जो हरवलेला भारतीय आज आहे, तो भारतीय मला वाटतं आज आमच्या रिलेशनशिप मध्ये आहे, तिघांच्याही कुठेतरी. आणि हे आज टिकणं फार महत्वाचं आहे. आणि हा मुद्दा हा कुठल्याही कलेच्या पलीकडचा आहे, हा सिनेमाच्या पलीकडचा मुद्दा आहे. माणूस म्हणून आपण समूह करून जे राहतो आहोत, आपण एकत्र राहण्याचा जो प्रयत्न करतो आहोत, त्याच्यामध्ये तू कम्युनिस्ट आहेस का तू रायटिस्ट आहेस असं म्हणून मी शिवीसारखं वापरून एखाद्या माणसाला फुली मारणं, त्याचं सगळंच कसं चूक आहे, त्याचा धर्म, त्याची जात काढून तो मिळतो असा माझा अनुभव आहे. 15-16 फिल्म्स केल्यानंतर तो माझा अनुभव आहे. तो कसा मिळतो, आता अतुलनी म्हटलं तसं की माझ्या डोळ्यासमोर एक व्यक्तिमत्व येतं, एक कथानक येतं, माणसांची गोष्ट येते आणि ती गोष्ट प्रत्यक्षात आणण्यासाठी माझ्याबरोबर इतर अनेक जण, अनेक कलावंत हे हातभार लावतात. आणि मग दोघं मिळून जोडीने शोध घेत घेत त्यातला तो एक काय म्हणूया घटक, आस्पेक्ट हा आम्ही जोडीने मिळवतो. मग तो कॅमेरामन असेल, तो साऊंड रेकॉर्डिस्ट असेल, तो म्युझिक डायरेक्टर असेल, प्रत्येकाबरोबर असं जोडीने चालू असतं. आणि त्या प्रत्येकाबरोबर तो अध्यात्माचा, समाधानाचा, शांतीचा, आनंदाचा क्षण मिळत राहतो मध्ये मध्ये. हे सिनेमा या माध्यमाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि हा आनंद ते करताना मिळतो आणि नंतर आपलाच सिनेमा आपण जेव्हा एकटे बसून बघतो तेव्हा वेगवेगळे असे क्षण तुम्हाला आठवतात की हां, या क्षणी आपल्याला असं बरं वाटलं होतं, या माणसाबरोबर, त्या माणसाबरोबर. अशा रीतीने सिनेमा बनवणं हे एक अत्युच्च आनंद मिळवण्याची प्रक्रिया आहे असं मला वाटतं. हा एक मुद्दा. आणि त्यामुळे अतुल आता जे म्हणाला ते सगळं खूप महत्त्वाचं आहे. आणि तो जे म्हणाल त्याने मला खूपच बरं वाटलेलं आहे. महिला दिन मला नेहमी खटकत आलेलं आहे खरं बोलायचं. कारण महिला दिन म्हणजे सुद्धा मला एक प्रकारचा दुय्यमपणा वाटतो. पुरुष दिन जर साजरा होत नाही तर महिला दिन कशा साजरा करायचा असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. पण सिनेमा बनवताना माझ्या असंही लक्षात आलेलं आहे की महिला दिन वगैरे नको, पण त्या निमित्ताने, खरोखर कुठल्या तरी निमित्ताने एका स्त्रीने ज्या संहिता लिहिलेल्या आहेत आणि जे जीवन उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते एकसंधपणे जर बघितलं प्रेक्षकांनी तर त्या सगळ्याच्या मागे एक अशी विचारधारा आहे की काय, याचा शोध आपल्याला घेता येईल, प्रेक्षकांनाही आणि बनवणाऱ्यालाही मिळून घेता येईल तो शोध. आणि तो शोध मात्र महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. वुमन्स विजन ज्याला म्हणता येईल ते काय आहे, तो दृष्टिकोन काय आहे. परंपरेनं आतापर्यंत पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये पुरुष हे नेहमीच अधिकारावर असत आलेले आहेत. पुरुष राजकारण, अर्थकारण, बाहेरचा समाजातला व्यवहार सगळा बघत आलेले आहेत आणि बाई घरातलं
आणि नातेसंबंध या गोष्टी बघत आलेली आहे. त्या सगळ्याला आजच्या काळामध्ये खरोखर काही वेगळं महत्त्व आलेलं आहे की काय, याचा विचार स्त्री आणि पुरुष सर्वांनी मिळून एकसंधपणे करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. जगातल्या कुठल्या आईला असं वाटेल की आपल्या मुलांनी लढाईवर जावं आणि तिथं तो मेला तरी चालेल? लढाया आयांना नको असतात. आपली मुलं परदेशी जाऊन खूप श्रीमंती तिथे मिळवत आहेत आणि आपण इथे एकटं जगतो आहोत आपल्या देशामध्ये, हे आयांना नको असतं. आयांना असं वाटत असतं की अरे आपण सगळे एका घरात राहूया, आहे ते 2 घास आनंदाने खाऊया, एकमेकाशी रोज काहीतरी गोड बोलूया 4 शब्द. हे जगातल्या सर्व आयांना हवं असतं. भारतातल्या आईला फक्त नाही, अमेरिकेतल्या आईला सुद्धा हेच हवं असतं, इंग्लंडमधल्या आईला हेच हवं असतं, किंवा मध्य पूर्वेतल्या मुस्लिम आईला सुद्धा हेच हवं असतं. तेव्हा हे जे हवं आहे त्याच्या समोर आज सगळा फार मोठा चंगळवाद, आतंकवाद, शहरीकरण, ग्लोबलायझेशन, व्हॉट नॉट. मगाशपासून असं मध्ये जोरात बोललं की गडगडाट झाल्यासारखा माईक ढवढवढाव करतोय. तसंच सध्याच्या जगाचं चाललेलं आहे. त्या सगळ्याच्या पुढे वेगळ्या पद्धतीने बाईला काहीतरी वेगळं वाटत असतं. स्वतःविषयी, नातेसंबंधांविषयी, समृद्धीविषयी सुद्धा, जगाच्या समृद्धीविषयी, जगाच्या गरिबीविषयी, जगातल्या अन्यायांच्या विषयी, त्या सगळ्या दृष्टिकोनाचा बाईच्या वर्षोनवर्ष जी बाई घरामध्ये राहिलेली आहे, होम मेकर, चांगला शब्द आहे एक प्रकारे, गृहिणी, त्या बाईच्या या दृष्टिकोनाचा विचार एकसंधपणे जर विमेन्स डे झाला तर खूप चांगलं होईल. सगळ्यांनी एकसंधपणे तो विचार करूया. आणि खरोखरच म्हणजे वुमेन्स डे आपण सेलिब्रेट करावा का नाही, का करावा, याच्यावरती भाष्य सुमित्राताईंनी ऑलरेडी केलेलं आहे, त्यामध्ये मी सखोल डीप जाणार नाही. ज्यांच्या यादीस्त हा महोत्सव या ठिकाणी आपण ऑर्गनाईज करतोय, दिवंगत मंदाताई बांदेकर, यासाठी आपण म्हणजे त्यांच्या यादीस्त या ठिकाणी हा फिल्म महोत्सव 4 दिवस या एंटरटेनमेंट सोसायटीमध्ये या ठिकाणी चालणार आहे. खरं म्हणजे मला वाटतं या कार्यक्रमाला कदाचित मुख्यमंत्री येणार होते, पण मुख्यमंत्री गोव्यामध्ये नाही आहे, म्हणून योगायोगाने मला यायला मिळालं. आणि मी माझं भाग्य समजेन की आजच्या वुमेन्स डेच्या निमित्तानं सुमित्राताई भावेंचा सत्कार माझ्या हस्ते झाला, हे माझ्यासाठी खरोखरच भाग्याचा क्षण आहे, खरोखरच एक चांगला क्षण आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी जे भाषण ऐकलं श्री अतुल कुलकर्णी आणि सुमित्रा भावे, विच इज रिलेटेड टू द फिल्म, पण कदाचित मी रिलेटेड टू द फिल्म मी काही बोलू शकणारच नाही आहे, कारण मला एक तर सामाजिक नाही तर राजकारण या 2च विषयावरती मी भाषण करू शकतो. आणि त्यामुळे मी जास्त नाही बोलणार, कारण मी खूप कमी वेळ तुमचा घेणार आहे. पण खरोखरच दोघांचंही भाषण मला खूप आवडलं, कारण विच इज टोटली म्हणजे ज्यांचं तुम्ही फिल्म पाहण्यासाठी इथं आला आहात आणि त्यांना ऐकायला डायरेक्टली मिळणं खरोखर हा भाग्याचा क्षण असतोय. खूप कमी वेळेला आपल्याला असा क्षण मिळतोय. आणि ज्याने क्षण हा इथं उपलब्ध करून दिलेला आहे ते एंटरटेनमेंट सोसायटीचे उपाध्यक्ष श्री राजन तालक, त्यांनी मुद्दामून मला या ठिकाणी तुमच्या समोर बोलवलं, ते पण मी त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि योगायोगाने मी म्हणेन की सुमित्राताई भावेने जी वेगवेगळी फिल्म्स केली असेल, ते आपण जेव्हा एखादं फिल्म बघत असेल तेव्हा मी माझ्या दृष्टीने बघतोय की एक तर एंटरटेनमेंट आणि दुसरं समाज प्रबोधन, पण एंटरटेनमेंटपेक्षाही जास्त समाज प्रबोधन या प्रत्येक फिल्ममधून होत असते, कुठलीही फिल्म असून दे. आणि फिल्म हे असं माध्यम आहे की सगळ्यापेक्षाही जास्त समाज प्रबोधन जर आपण म्हणजे एखादं आपण जर बघत असेल की आपण ते रिडिंगमधून करत असतो, न्यूजपेपरच्या माध्यमात, अशी वेगवेगळी माध्यमं आहेत समाज प्रबोधन करण्याची. पण सगळ्यात जास्त आणि चांगल्या प्रकारे जर समाज प्रबोधन होऊ शकत असेल तर ते फिल्म या माध्यमातून होत असेल. कारण जर डायरेक्टली म्हणजे लोक ते पाहतात, लोक त्याच्यावरती रिॲक्ट होतात आणि लोकांच्या मनावरती त्याचा परिणाम होतोय, आणि हे आपण कितीतरी वेळा सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे एखादी चांगलं फिल्म असेल, एखादी चांगली सिरियल असेल,
तेव्हा लोक किंवा सगळी लोक त्यांना डोक्यावरती उचलून का घेतात किंवा त्यांना एखादा रोल त्यांचा आवडतोय, एखादी स्टोरी त्यांना खूप मनापेक्षा जास्त आवडते. आणि आजच्या ह्या म्हणजे ज्याला आपण ई युगामध्ये म्हणतोय की लोकांना बाकी कुठल्याही ह्याच्यासाठी वेळ राहिलेला नाहीये, पण तरी सुद्धा लोक एंटरटेनमेंटसाठी म्हणा किंवा फिल्म पाहण्यासाठी मुद्दामून आपला वेळ काढतात. आणि नवीन पिढी जी आहे हे पण मुद्दामून फिल्म बघतात आणि त्या फिल्मच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये प्रबोधन होत असते आणि ते प्रबोधन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि वेगवेगळ्या फिल्ममधून जे प्रबोधन आजपर्यंत झालेलं आहे ह्याच्या पुढंही ते चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटतं. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. परत एकदा आजच्या ह्या एंटरटेनमेंट सोसायटी आणि मुद्दामून म्हणजे वुमेन्स फिल्म फेस्टिवल या ठिकाणी ऑर्गनाईज केलेले आहे आणि श्रीमती सुमित्रा भावे यांच्या 4 दिवस चालणाऱ्या ह्या फिल्मसाठी माझ्या वतीने शुभेच्छा.